नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण कोबी वाटाण्याची सुकी भाजी बनवूया। त्यासाठी आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून असा कोबी घेतलेला आहे। हिरवा वाटाणा आपण सोलून घेतलेला आहे 1 वाटी। एक बटाटा आपण बारीक असा चिरून घेतलेला आहे। इथे आपण मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे। एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे। कढई छान गरम झालेली आहे। आपण 1 चमचा तेल घेऊया। बारीक चिरलेला कांदा टाकूया। एक 2 मिनिटं परतवून घेऊया। आपण जी हिरवी मिरची उभी चिरून घेतले ते टाकूया। कांदा आपण थोडासा नरम करून घेऊया। आपण जो बटाटा कापून घेतलाय तो टाकूया। 2 मिनिटं परतवूया। लगेच आपण जो कोबी कापून घेतलाय बारीक तो टाकूया। छान असं मिक्स करूया। आपण 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया। आपला 1 मिनिट झालेला आहे। आपण झाकण उघडूया। चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया। जो आपण हिरवा वाटाणा सोलून घेतलाय तो टाकूया। मिक्स करूया। 1.5 चमचा मालवणी मसाला टाकूया। पाव चमचा हळद टाकूया आणि छान असं मिक्स करूया। तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही जो घरात यूज करता रोजचा आपला वापरातला तोही टाकू शकता। छान असं मिक्स करून घेऊया। जो आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो टाकूया। परतवून घेऊया। यावरती आपण झाकण ठेवून भाजी 5 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। चेक करूया भाजी शिजले का। हे बघा छान आपला बटाटा शिजलेला आहे। भाजी छान झालेली आहे। आपण कोथिंबीर टाकूया। मिक्स करून घेऊया। हे बघा आता आपण गॅस बंद करूया। आपली रेसिपी आवडली असेल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।